आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। आज जे लोक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेत, खरं म्हणजे त्यांच्या एकजुटीला मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजे। कोकणातली मंडळी पहिल्यांदा कधी स्वतःहून मागत नाही आणि म्हणून शासनाने ह्याचा विचार केला पाहिजे की जी काही परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे, आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, त्यांच्या संदर्भात आणि ठोस निर्णय ह्याच्या संदर्भात घेणं गरजेचं आहे। तर लोक हवालदिल झालेत। आज जो त्यांचा आकडा गेला तो 80% आहे, परंतु अशीच जर उष्णता राहिली हा 90%च्या पुढे आकडा जाईल। याच्यात कुठल्याही पक्षाचा विषय नाही आहे। इथले शेतकरी बागायतदार सगळे एकत्र झालेले आहेत, त्या पक्षा विषय नाहीत। मी पण एक बागायतदार म्हणूनच या ठिकाणी आलेलो आहे। ते माझी या सगळ्यांच्या माध्यमातून एक विनंती आहे शासनाला की जास्तीत जास्त निधी या माध्यमातून आपण द्यावे। कधीच आमच्या कोकणातल्या लोकांनी आपल्याकडे काय मागितलेलं नाही, स्वतःहून या ठिकाणी द्यावं अशा प्रकारची विनंती मी माननीय शासनाला या ठिकाणी करतोय।